नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बुलेटिन मध्ये आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कोकणात 11 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबाबतचा शासन आदेश प्राप्त आणि सी वर्ल्ड बाबत गैरसमज नको। आता पाहूया सविस्तर बातम्या। सी वर्ल्ड प्रकल्पाबाबत लोकांशी चर्चा करून निर्णय घेऊ, अशी माहिती आमदार निलेश राणेंनी दिली आहे। मालवणात पत्रकार परिषदेत ते बोलत होते। पहिले लोकांची चर्चा करू, लोकांची चर्चा केल्यानंतरच मार्ग काढू। आम्हाला गैरसमज नको आहे। गैरसमज तयार केले गेले मागच्या वेळेला, ज्याच्यामुळे जे काय झालं ते झालं। तशी भावना कोणाची आमची नव्हती, पण ती तयार केली गेली विरोधकांकडून। आता लोकांबरोबर बसू, त्यांच्याबरोबर चर्चा करू, एक आमसभा घेऊ त्यांच्यामध्ये, आणि त्यांच्यातून एक भावना जर तयार झाली की आता काय झालंय, तिकडच्या भागातील लोकांना पण पर्यटक इकडे येताना वळताना दिसतोय। इकडच्या गाभित समाजाची मुलं मच्छीमारी आणि वॉटर स्पोर्ट्स करताना दिसत आहेत। मोठा लोंढा ह्या पर्यटकांचा इकडे येताना दिसतोय। तर त्यांच्यामध्ये पण एक भावना तयार झाली आहे की आमच्याकडे पण असा पर्यटक वाढला पाहिजे, ज्याच्यामुळे जोडधंदे उभे राहतील, ज्याच्यामुळे व्यवसाय उभा राहील। एक भावना तयार झाली, पण ती किती टक्के तयार झाली, कशी तयार झाली, ही त्यांच्यामध्ये बसल्याशिवाय मी काय आज उत्तर देणार नाही। त्यांनी मान्यता द्यावी। त्यांनी सांगितलं निलेश तू पुढाकार घे, मी पुढाकार घेणार, पण हा विषय अगोदर त्यांच्यामध्ये ठेवणार आणि मग शासन दरबारी घेणार। पहिलं लोकांची चर्चा करू, लोकांची चर्चा केल्यानंतरच मार्ग काढू। आम्हाला गैरसमज नको आहे। गैरसमज तयार केले गेले मागच्या वेळेला, ज्याच्यामुळे जे काय झालं ते झालं। तशी भावना कोणाची आमची नव्हती, पण ती तयार केली गेली विरोधकांकडून। आता लोकांबरोबर बसू, त्यांच्याबरोबर चर्चा करू, एक आमसभा घेऊ त्यांच्यामध्ये, आणि त्यांच्यातून एक भावना जर तयार झाली की आता काय झालंय, तिकडच्या भागातील लोकांना पण पर्यटक इकडे येताना वळताना दिसतोय। इकडच्या गाभित समाजाची मुलं मच्छीमारी आणि वॉटर स्पोर्ट्स करताना दिसत आहेत। मोठा लोंढा ह्या पर्यटकांचा इकडे येताना दिसतोय। तर त्यांच्यामध्ये पण एक भावना तयार झाली आहे की आमच्याकडे पण असा पर्यटक वाढला पाहिजे, ज्याच्यामुळे जोडधंदे उभे राहतील, ज्याच्यामुळे व्यवसाय उभा राहील। एक भावना तयार झाली, पण ती किती टक्के तयार झाली, कशी तयार झाली, ही त्यांच्यामध्ये बसल्याशिवाय मी काय आज उत्तर देणार नाही। त्यांनी मान्यता द्यावी। त्यांनी सांगितलं निलेश तू पुढाकार घे, मी पुढाकार घेणार, पण हा विषय अगोदर त्यांच्यामध्ये ठेवणार आणि मग शासन दरबारी घेणार। सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं रेझिंग डे सप्ताहाच्या अनुषंगानं पोलीस दलाची आणि पोलिसांच्या कामकाजाची नागरिकांना माहिती होण्याकरिता जगन्नाथराव भोसले उद्यान सावंतवाडी इथं प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय। याचा शुभारंभ आज करण्यात आला। यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंखे, भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण उपस्थित होते। या प्रदर्शनामध्ये श्वान पथक, बॉम्ब शोधक, नाशक पथक, सायबर गुन्हे सुरक्षा, अग्निशस्त्रे, फॉरेन्सिक युनिट, महिला सहाय्य,
वाहतूक नियमन आणि नियंत्रण, पोलीस दलाची रचना, कार्यपद्धती याबाबत माहिती देण्यात येते। श्वान पथक, बँड पथक यांनी शानदार मांडणी केली, विद्यार्थ्यांना खिळवून ठेवलं। प्रास्ताविक पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण तर स्वागत पोलीस उपनिरीक्षक माधुरी मुळीक यांनी केलं। यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला। शहर आणि परिसरातील शाळांमधील विद्यार्थी, नागरिक, पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक यांनी प्रदर्शनाला भेटी देऊन पाहणी केली। सावंतवाडी मरकजी जमात बॉम्बे संचलित सेंट्रल इंग्लिश स्कूल सावंतवाडी इथं विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात साकारलेल्या प्रतिकृती लक्षवेधी आणि आकर्षक ठरल्या। वज्र तोडामार्ग मार्गे संपूर्ण जिल्हाभरात महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडच्या गॅसची वाहतूक होते। मात्र या वाहनांच्या गॅस टाकीला संरक्षक जाळी नसते। या वाहनांपासून अपघात होऊन जीवितहानी होऊ नये यासाठी कसई तोडामार्ग नगरपंचायतीचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि भाजप पदाधिकारी आक्रमक झाले। या गाड्या अडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्या। दोडामार्ग मार्गे संपूर्ण जिल्हाभरात ट्रक गाडीवर ओपन गॅस टाक्या बसवून दिवस रात्र मोठ्या प्रमाणात गॅस वाहतूक सुरू आहे। या वाहतुकीमुळे दोडामार्ग बाजारपेठेत अनेक अपघात झालेत आणि 4 दिवसांपूर्वी डेगवे इथं या ट्रकवरील ओपन गॅस टाक्या कोसळून खाली पडल्यात, अपघात घडला। या गॅस टाक्या रिकामी असल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी घडली नाही। मात्र या टाक्यांमध्ये गॅस भरलेला असता तर मोठा अपघात घडला असता। याच पार्श्वभूमीवर बांदा मार्गे दोडामार्गच्या दिशेने येणाऱ्या या गाड्या
दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी गॅस वाहतूक रोखत दोडामार्ग पोलिसांच्या ताब्यात दिली। यावेळी समीर रेडकर, राजेश फुलारी, पराशर सावंत, दीपक गवस आदी उपस्थित होते। यावेळी दोडामार्ग पोलिसांनी वाहतुकी संदर्भात जिल्हा आरटीओ विभाग यांना पत्रव्यवहार करून तपासणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे। त्यानंतर वाहन चालकांना नोटीस बजावून वाहनं सोडण्यात आली। नमस्कार। आज ह्या CNGच्या गाड्या ज्या कुडाळ ओरोस या पंप ठिकाणी जात आहेत, ह्या गाड्यात मागे पण दुर्घटना घडली, मार्केटमध्ये ॲक्सिडेंट झाला गाड्या, परत पानवळमध्ये हल्ली झाली आहे आणि हल्लीचं ताजं उदाहरण आहे की UPमध्ये असं गाडीचा पलटून 70-80 गाड्या भस्म झाल्या आणि ह्या गाड्यांच्या जे नॉक्स बाहेर आहेत आणि ह्यांना आम्ही काय सांगतो, तुम्ही कव्हर करा आणि गाड्या चालवा। गाडी CNGमुळे बऱ्याचशा लोकांचा फायदा होत आहे, आपल्या सरकारचा फायदा होत आहे, त्याच्यासाठी आम्ही त्यांचं अडवत नाही आहे। फक्त सेफ रूल, सेफ्टी फीचर, सर्व सेफ्टी हे वापरून त्यांची गाड्या सुरू करायच्या अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे। आणि हा टोटल पॅक हे अशा ओपन गाड्या उद्या सकाळी जर अपघात झाला तर आपल्या दोडामागच्या किंवा आपल्याच लोकांना त्याचा एक धोका निर्माण होऊ शकतो। त्या अनुषंगाने ह्या गाड्या आम्ही टोटल अडवून पोलिसांच्या ताब्यात देत आहोत। कुडाळ घोटगे सोनवडे घाट रस्त्याची कमिटीनं पाहणी केली असून लवकरच शुभारंभ होणार असल्याची माहिती आमदार निलेश राणे यांनी दिली आहे। घोटगे सोनवडे घाट रस्त्यासाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न होतोय। अनेक DPR तयार केले गेले। राणे साहेबांनी पालकमंत्री असताना जो DPR तयार करण्यात आला होता त्या DPR नुसार काम लवकर होईल, फास्ट होईल आणि नवीन DPRची गरज पडणार नाही असं करून आम्ही तो प्रस्ताव मी आमदार नसताना मागच्या 2.5 वर्षात ठेवला होता। पण तरी पण मला वाटतं खासदार विनायक राऊत जेव्हा होते त्यांनी एक नवीन DPR तयार करण्याची मागणी केली आणि त्याच्यामध्ये आपली 10 वर्ष गेली। तो नवीन DPR, ती नवीन कमिटी आणि ती कुठली मला माहीत नाही, ती इंटरनॅशनल कमिटी त्यांची कुठली येणार होती, ती आली का नाही मला माहीत नाही, पण मागच्या 10 वर्षामध्ये त्या नवीन DPRमुळे आमचा वेळ फुकट गेला। तर जेव्हा रवींद्र चव्हाण साहेब ह्या खात्याचे मंत्री होते त्यांनी अनेक मिटिंगा घेतल्या। मिटिंग नंतर असं ठरवण्यात आलं की जो DPR लवकरात लवकर मान्य होईल, लवकरात लवकर पर्यावरणाला हानी न पोचता आपल्याला लँडस्लाईडचा पण विचार करता सगळा विचार करून एक DPR जो आहे तो तुम्ही फास्ट मूव्ह करा। मूव्ह झाला आणि आता काल एन्व्हायरमेंटची कमिटी येऊन गेली, सगळी शहानिशा करून गेली। इकडचे आपले अभियंता सर्व गोष्टी त्यांच्याकडून होते, एक पूर्ण पॅनल त्याची सगळी पाहणी करून गेली। लवकरात लवकर तो DPR मंजूर करून आम्ही घोटगे घाट सोनवडे घाट रस्त्याचं शुभारंभ कामाचा आम्ही लवकरात लवकर करणार आहोत। ही माहिती तुम्हाला दिली। ती कमिटी आली होती, कदाचित कमिटी प्रेस समोर आली नाही, पण मला ते काल तिकडे प्रेसमध्ये बोलायचं होतं पण काल वेळ नव्हता, म्हणून आज आपल्यासमोर मी मांडतोय की एन्व्हायरमेंटची एक कमिटी काल DPR आणि सोनवडे घाट रस्त्यासाठी सगळी पाहणी करून गेलेली आहे, सकारात्मक आहे। येणाऱ्या काही दिवसामध्ये घोटगे सोनवडे घाट रस्त्याचा शुभारंभ आम्ही करणार आहोत। या निमित्ताने आपल्यासमोर हा विषय ठेवतो। जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थान नानीज येथून रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे। आम्ही रक्तदान शिबिर मिठभाव दिनांक 9 जानेवारी, 11 जानेवारी इडियासडा, 13 जानेवारी पडेल आणि 16 जानेवारी देवगड येथे आयोजित केलेले आहे। तरी सर्व संप्रदायातील सर्व भक्तगण, शिष्य, साधक उपस्थित राहावे। रक्तदान देण्याची ही संधी डवळू नये असे आवाहन करतो। रक्तदाते इतर रक्तदात्यांनी पण उपस्थित राहावे ही आमच्या देवगड तालुक्यामधून आवाहन करत आहोत। श्री गुरुदेव। जेव्हा तिकडे कळलं कर्नाटकात की ते आमदार बदलणार आहे, कर्नाटकात मीटिंग झाली की आता आपलं काही खरं नाही, आता आपण जसे काम करायचो तसं आपल्याला हा नवीन जो कोण निवडून येईल तो काम करू देणार नाही। हे मी सांगत नाही, तिकडच्या वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे। हे जे वातावरण असतं ना, हे लोकप्रतिनिधीचं काम असतं। बोटीवर बसून मलाही सोपं होतं फोटो काढणं, पण ती त्यांच्या मनामध्ये ती भीती तयार कशी होईल। जेवढ्या बोटीची किंमत नाही ना तेवढ्या पेनल्टी लावल्या आम्ही।
आता ते म्हणतात बोट कशाला घेऊ जेव्हा बोटीपेक्षा जास्त पेनल्टी आहे. हे कुठेतरी आपलं जे काय माहिती आहे, जे काय नॉलेज आहे ते वापरावं लागतं. ताकद म्हणजे काय ती दाखवावी लागते. नुसतं शोबाजी करून मच्छीमारांचे प्रश्न असे सोडवले जाणार नाहीत याची जाणीव मला झाली. आणि म्हणून माझ्या सभागृहात पण पहिला प्रश्न मी मच्छीमारांसाठी उचलला. मला त्यांच्या व्यथा कळतात, पण त्याचा उपाय काय ह्याच्यावर मी जास्त लक्ष देतो. नुसतं त्यांच्याकडून बुके नकोय मला, कुठेतरी फोटो नकोय मला. म्हणून इथून पुढे हे जे काही मल्पी ट्रॉलर वगैरे बाहेरून येतात, माझ्याकडे काही अधिकाऱ्यांना, इकडच्या फिशरीज अधिकाऱ्यांना पण मी तेच सांगितलंय, तिकडच्या फिशरीज अधिकाऱ्यांना सांगा, नाही तर अजून महागात पडेल त्याला. मी काय सोडणार नाही, कारण का माझे हात स्वच्छ आहे. मला काय कोणाशी घेणं देणं नाही. मच्छीमारांचा विषय जसा मी हाताळायचा विचार केलाय तसाच मी हाताळणार. फिशरीज डिपार्टमेंटला सांगितलंय, मॅरीटाईमला सांगितलंय. माझ्याकडे जर अशा काही परत बोटी आल्या, मी काय परत जाऊ देणार नाही. आणि त्या परत गेल्या तर तुमच्या नोकरीवर येणार आहे सर, न पेनल्टी घेता. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबाबतचा शासन आदेश प्राप्त झालाय. केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावतांकडून आदेश सुपूर्द केलेत. उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी याबाबत भेट घेतली होती. हे आदेश प्राप्त झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतची माहिती दिली. आज आम्ही त्याच पार्श्वभूमीवर देशाचे सांस्कृतिक मंत्री गजेंद्रजी शेखावत साहेबांना भेटलो आणि अधिसूचना जी मराठी भाषेची निघायची होती त्या संदर्भात आम्ही सकाळी त्यांच्याबरोबर चर्चा केली. माझ्यासमवेत अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी जी समिती होती त्याचा पाठपुरावा करणारी जी समिती होती ते ज्ञानेश्वर मुळे साहेब देखील होते. साहित्य मंडळाचे अध्यक्ष सदानंदजी मोरे होते, आमचे उपाध्यक्ष ढवळ सर होते. आणि ज्यांनी हा प्रस्ताव पाठवला ते ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथजी पठारे यांच्या संमतीनं आज आम्ही शेखावत साहेबांची भेट घेतली. आणि मला सांगताना आनंद आहे की काही वेळापूर्वीच माननीय शेखावत साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो दिलेला आहे त्याची अधिसूचना आमच्याकडे म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेकडे सुपूर्द केलेली आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आणि सांस्कृतिक मंत्री शेखावत साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की आमच्या महाराष्ट्राच्या जनतेचं आणि विशेषतः मराठी भाषिकांचं जे स्वप्न होतं ते आज परिपूर्ण होतंय आणि अधिकृतरित्या परिपूर्ण होतंय. यानंतर आम्ही शेखावत साहेबांशी ही देखील चर्चा केली की येत्या 8 ते 15 दिवसामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे काही बेनिफिट्स मिळतात त्यासाठी आम्ही प्रस्ताव तातडीनं सादर करू. सदानंद मुळे साहेबांनी अजून एक शेखावत साहेबांना मागणी केली की महाराष्ट्री प्राकृत म्हणून प्राकृत भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्या प्राकृतवर मराठीमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये देखील फार मोठ्या पद्धतीनं संशोधन होतंय. मोरे साहेबांच्याच अध्यक्षतेखाली एक समिती होती की याचा अभ्यासक्रमामध्ये कशा पद्धतीनं उपयोग केला जाईल, तर त्यासाठी देखील निधीची उपलब्धता करून द्यावी अशी मागणी आम्ही शेखावत साहेबांकडे केल्यानंतर त्याला देखील त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. आणि 31 जानेवारी 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारीला पुण्यामध्ये मराठी विश्व संमेलन जे होत आहे त्याच्या उद्घाटनाला देखील यायचं मान्य सांस्कृतिक मंत्र्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या वतीनं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं, अजितदादांच्या वतीनं, पूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या वतीनं मी नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो आणि शेखावत साहेबांना देखील धन्यवाद देतो. आणि ह्याच्यातला योगायोग असा आहे की 11 वर्षापूर्वी जो पहिला प्रस्ताव पाठवला तर मी महाराष्ट्राच्या राज्यामध्ये पहिला मराठी भाषेचा राज्यमंत्री होतो. आणि पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं कॅबिनेट मंत्री मराठी भाषेचा झाल्यानंतर हा GR माझ्या हातामध्ये मिळण्याचं भाग्य हे नियतीनं आणून ठेवलेलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि या जबाबदारीमध्ये काम करून मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन हे महाराष्ट्रामध्येच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर कशा पद्धतीनं केलं जाईल यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा रंगनाथ पठारे समिती असेल, ज्ञानेश्वर मुळे साहेबांची समिती असेल, महाराष्ट्रातले सगळे साहित्यिक असतील ज्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी प्रयत्न केलं
पूर्वीचं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार असेल किंवा आताचं विद्यमान महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं सरकार असेल, या सगळ्यांच्याच इच्छेपोटी हा अभिजात दर्जा माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिला. त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना मनापासून धन्यवाद. आणि त्यांना अपेक्षित असलेलं मराठी भाषेतलं काम हे आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून साहित्यिकांना विश्वासात घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये केलं जाईल, हा मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझा आशावाद आहे, माझा शब्द आहे. आणि म्हणून आपल्याला देखील मी विनंती करतो की 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं मराठी भाषेचं पहिलं विश्व संमेलन हे पुण्यामध्ये होतंय. त्याला आपण देखील सगळ्यांनी उपस्थित राहावं ही मी आपल्याला विनंती करतो. पुढच्या महिन्यात मराठी साहित्य संमेलन होतंय राजधानी दिल्लीमध्ये, आणि त्या पार्श्वभूमीवरती मिळालेलं मराठी भाषेचा अभिजात दर्जाची प्रत कसं बघताय सगळ्यांनी? खरोखरच आनंद आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की शेवटी प्रत्येक राज्यकर्त्याच्या नशिबी काहीतरी भाग्य यावं लागतं. ते भाग्य मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा माझ्या हातामध्ये तो GR पडला, मला मी भाग्यवान समजतो. आणि या साहित्य संमेलनामध्ये देखील महाराष्ट्र शासन नक्की हिडन राहील, त्याच्यामध्ये काही राजकारण करणार नाही. परंतु जी काही राजकीय ताकद मी म्हणणार नाही, परंतु शासनाची ताकद जी काय उभी करायची आहे या दिल्लीतल्या साहित्य संमेलनाच्या मागं, ती आम्ही नक्की करू. त्याच्या नियोजनाचा आढावा घेण्यासाठी मी आमच्या सगळ्यात ज्येष्ठ साहित्यिकांच्या समवेत पुन्हा एकदा 15-20 दिवसांना दिल्लीमध्ये येणार आहे. त्यांना जे काही सहकार्य लागेल ते करण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत. परंतु एक मात्र नक्की आहे, आम्ही इथं आल्यानंतर त्या साहित्य संमेलनाला कुठेही राजकीय वास येणार नाही, याची देखील दक्षता आम्ही घेऊ. साधारण किती निधी दिला जाणार आहे? सातत्यानं प्रत्येक वर्षी मराठी साहित्य संमेलन जेव्हा असतं तेव्हा निधीचा प्रश्न येतो, राज्य सरकार आखडता हात गेला असं म्हटलं जातं. यावेळेस राज्य सरकार साधारण किती निधी देणार आहे? मला असं वाटतं की राज्य शासनानं मागच्या वर्षीपर्यंत 50 लाख रुपये देण्याचं धोरण हे घेतलेलं होतं. परंतु मागच्या वर्षीपासून साहित्य संमेलनाला 2 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते 2 कोटी रुपये आमच्या मार्फत म्हणजे साहित्य मंडळामार्फत नक्की त्या साहित्य संमेलनापर्यंत पोहोचतील. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, योगायोगानं महाराष्ट्र राज्याचा उद्योग मंत्री देखील मीच आहे. त्याच्यामुळं अजून काही CSR मधनं भाषा संवर्धनासाठी आम्हाला दिल्लीमध्ये काही करावं लागलं ते देखील आमची करण्याची इच्छा आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ज्ञानेश्वर मुळे साहेबांच्या साक्षीनं दिल्लीमध्ये किंवा अन्य राज्यांमध्ये मराठी शाळा देखील आहे. तर मराठी भाषेनं त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन या शाळा जर अतिशय चांगल्या पद्धतीनं सुदृढ करता आल्या तर तो देखील महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न राहणार आहे. आणि भाषेचं खातं याचा जेव्हा मी आढावा घेतला तेव्हा ते मला असं वाटतं की ते राज्यापुरतं मर्यादित नाही, देशापुरतं मर्यादित नाही, तर ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं खातं आहे. त्याच्यामुळं मराठी भाषेच्या ज्या विंग्ज आज आंतरराष्ट्रीय दर्जावर काम करतायत, देशामध्ये 60 मंडळं आमची काम करतायत, त्यांना विश्वासात घेऊन मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी आणि जतन करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न करू. मी ज्ञानेश्वर मुळे साहेबांना विनंती करतो, कारण पाठपुरावा समितीचे ते अध्यक्ष होते, त्यांनी देखील आपल्यासमोर व्यक्त व्हावं. सावंतवाडी तालुक्यातील नेमळे गावातील सर्प तथा प्राणी मित्र ओंकार उर्फ ओमी गावडे यांनी शेतकरी घोगळे यांच्या बागेत जखमी अवस्थेत आढळलेला ससाणा आणि नाग यांना वनविभागाच्या ताब्यात देऊन जीवदान दिलाय. नेमळे येथील पेशानं शिक्षक असलेले शेतकरी आत्माराम घोगळे यांच्या बागेत हा ससाणा जखमी अवस्थेत त्यांना दिसला. त्यांनी सर्पमित्र गावड्यांना संपर्क करून माहिती दिली. यावेळी सुरक्षित ठेवण्याच्या सूचना करून ओंकार गावडे त्या ठिकाणी पोहोचले. जखमी ससाणाला प्राथमिक उपचार करून सुरक्षित ठेवलं. तसेच नाग पकडून नाग आणि घार यांनाही वनविभागाचे वनसंरक्षक मोहन भाऊ घुटुकडे आणि शिपाई गावडे यांच्याकडे सुपूर्द केलं. ओंकार गावडे हे खासगी हॉस्पिटलला आरोग्य क्षेत्रात कार्यरत असून त्यांना निसर्गाबद्दल तसेच प्राण्यांबद्दल प्रेम असल्यामुळे ते सतत प्राण्यांच्या रक्षणासाठी कार्यरत असतात. सावंतवाडी मरकजी जमात बॉम्बे संचलित सेंट्रल इंग्लिश स्कूल सावंतवाडी इथं विद्यार्थ्यांसाठी खास फूड फेस्टिवल आयोजित करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी केलेल्या मेजवानीवर खवय्यांनी ताव मारला.
सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावाला आणखीन शोभा आणणाऱ्या बदकांचा आकार असलेल्या पॅडल बोटी दाखल झाल्यात. चांदा ते बांदा या योजनेअंतर्गत पर्यटन वृद्धीसाठी मोटर स्पीड बोटसह बदकांचा आकार असलेल्या 6 मॅन्युअल बोटी दाखल झाल्यात. यामुळे सुंदरवाडी शहराच्या सुंदरतेत अधिक भर पडत असून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येतोय. यामुळे बऱ्याच काळानंतर पुन्हा एकदा सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावात बोटिंगचा आनंद घेता येणार आहे. पर्यटकांसाठी हे खास आकर्षण असून शहरवासियांना देखील वेगळा अनुभव घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. चांदा ते बांदा योजनेतून पहिल्या टप्प्यात एक मोटर बोट, एक स्पीड बोट यापूर्वी दाखल झाली होती. आता यात मॅन्युअल पॅडल बोटी दाखल झाल्या असून 2 आसनी 3 आणि 6 आसनी 3 अशा 6 बोटींचा समावेश झालाय. माजी मंत्री तथा चांदा ते बांदा योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प राबवण्यात येतोय. दीपक केसरकर यांनी पर्यटनासाठी जाहीर केलेल्या पूरक उपक्रमांना देखील यामुळे चालना मिळणार आहे. या उपक्रमाच्या शुभारंभाची उत्सुकता सावंतवाडीकरांना लागली आहे. सायंकाळी अबालवृद्धांनी या बोटी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान चांदा ते बांदा योजनेतून या बोटी मंजूर करण्यात आल्या. लवकरच या प्रकल्पाचं लोकार्पण होणार आहे. पर्यटन वाढीसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार असून बोटिंग क्लब पुन्हा सुरू करणार असल्याची माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंखे यांनी दिली. रायगडच्या रोहा तालुक्यातील वरसे गावातून संतापजनक घटना समोर येते. 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचं समोर येत आहे. या मुख्य आरोपीच्या मुसक्या रायगड पोलिसांनी आवळल्यात. घटना समजल्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झालेत. यामुळे पोलीस ठाण्याबाहेर तणावाचं वातावरण होतं. रोहा पोलिसांनी पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. वरसे इथे एक अल्पवयीन मुलगी आहे 11 वर्षाची. घरासमोर रोडवर सायकल चालत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे 30 वर्ष वयाचा. त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं. नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. CR नंबर 2/2025 पोक्सो आणि BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जे आहेत त्यामधले मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्याच्याबरोबर त्याचे 2 भाऊ आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्या आरोपीच्या विरुद्ध ज्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींनी गावातील काही मुलींना देखील अशाच पद्धतीने मेसेज करून त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. त्या देखील आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. योग्य तो तपास करून आरोपीविरुद्ध सबळ पुरावा गोळा करून माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत आणि ही केस लवकरात लवकर कशी फास्ट ट्रॅकवरती येईल आणि यामध्ये आरोपींना कशा पद्धतीने सजा होईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. गावागावात शिवसेनेची संघटना बूथ सक्षम करण्यासाठी गाव तिथं शिवसेना शाखा अभियान राबवण्यात येणार आहे. याचा शुभारंभ 9 जानेवारीपासून होतोय अशी माहिती शिवसेना नेते आणि कुडाळ मालवण विधानसभेचे आमदार निलेश राणे यांनी दिली आहे. काय म्हणालेत निलेश राणे पाहूया. आज आपल्याला या पत्रकार परिषदेसाठी आम्ही आमंत्रित केलंय. आमचा शिवसेना पक्ष आणि पक्षवाढीसाठी उद्यापासून गाव तिथे शाखा अभियान आमच्या पक्षाकडून आम्ही सुरू करतोय. महायुतीची सत्ता आहे आणि त्या सत्तेमध्ये शिवसेना पक्ष आणि पक्षाचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमचे 2 आमदार आहेत आणि त्या अनुषंगाने जनतेचं आणि इतर पक्षातल्या लोकांचं आमच्याकडे बघायचं दृष्टिकोन हे सकारात्मक होत चाललंय. होतच, पण अजून त्याच्यामध्ये सकारात्मकतेला एक बळ आलेलं दिसतंय आणि त्यामुळे अनेक पक्षप्रवेश येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षात होणार आहेत. गाव तिथे शाखा अभियानाअंतर्गत गावातली संघटना, गावातले बूथ सक्षम करण्यासाठी प्रत्येक बूथवर मतदान कसं वाढेल त्यासाठी पक्षातून विशेष प्रयत्न होणार आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषद, नगर पंचायत या सगळ्या निवडणुका शिवसेना ताकदीने लढणार आणि या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये शिवसेना आणि शिवसेनेचं झंझावत हे तुम्हाला बघायला मिळेल. दत्ता सामंत साहेब आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, संजय आंग्रेजी आमचे उपनेते आहेत. त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये हे अभियान आम्ही राबवणार आहोत आणि मोठ्या ताकदीने आम्ही, जसं मी बोललो, आम्ही उतरणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे चित्र दिसेलच, कारण का कधीही निवडणुका लागतील, जिल्हा परिषद असेल किंवा इतर कुठल्याही, आम्ही तयार आहोत. पण आमचं काम बघून, आमच्या सरकारचं काम बघून, आमच्या नेत्यांवर विश्वास ठेवून अनेक जण आमच्याकडे यायला उत्सुक आहेत, थांबले आहेत, कुंपणावर आहेत. त्या सगळ्यांना घेऊन आम्ही आता एकत्र काम करणार पक्षवाढीचं आणि जिल्ह्यामध्ये शिवसेनेला जो वाव आहे वाढण्याचा, तो किती प्रमाणात आहे हे तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेलच. आम्ही महायुतीचा एक घटक आहोत, ती भावनाही आहे, तो विचारही डोक्याला आहे. पण शिवसेना हा पक्ष, आम्ही जो काय आम्हाला आदेश आलाय आणि आम्हाला स्वतःला ती पावलं टाकावीच लागतील, कारण का लोक शिवसेनेकडे मोठ्या आशेने आता बघायला लागलेले आहेत. मागील 10 वर्षात काहीच झालं नाही. जे प्रलंबित प्रश्न होते ते मार्गी लावत आहे. लागलंय हाताला, मात्र औषध लावलं जात होतं पायाला. हेच मागील 10 वर्षात झाल्याचं आमदार निलेश राणे पत्रकारांशी बोलताना म्हणाले. नेमकं असं का म्हणालेत निलेश राणे, पाहूया. काही गोष्टी तुम्हाला अनुभवातून शिकाव्या लागतात. मी खासदार राहिलेलो आहे. राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, जेव्हा राणे साहेब पालकमंत्री होते या जिल्ह्याचे, तेव्हा मी खासदार राहिलेलो आहे. प्रशासन कुठे आपली कामं अडकू शकतात, मुद्दामून अडकवलेली असतात. या सगळ्या गोष्टीचं थोडं बहुत आपल्याला माहिती असल्यामुळे मला खासदारकीचा जो अनुभव आहे त्याच्यामुळे काम करणं सोपं झालं असं मी म्हणणार नाही, पण काही गोष्टींची माहिती घेऊन मला पावलं टाकायला मिळाली. दुसरी गोष्ट, मी काल पण सामंत साहेबांच्या कार्यक्रमामध्ये वाढदिवसाच्या हेच बोललो की मी काय वेगळं केलं अशातला भाग नाही. जे मागच्या करायला हवं होतं ते मी करतोय. काहीच मागच्या 10 वर्षात झाल्या नसल्यामुळे ही पावलं तुम्हाला नवीन वाटतात. हे वेगळे पण नाही साहेब, अनेक आमदार हेच करतायत त्यांच्या मतदारसंघामध्ये. पण आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये असा एक ट्रेंड सुरू झालाय. हे सगळं नवीन का होतंय, नवीन का दिसतंय? नवीन नाही, हे करायला हवं होतं. आढावा बैठका घ्यायलाच पाहिजे होत्या. आणि आढावा बैठका फक्त कार्यकर्त्यांच्या कामासाठी नसतात, तर एक शहर कसं बसलं पाहिजे. आता जसं मी आता पंचायत समितीमध्ये तालुक्याचा आढावा बैठक आता आम्ही 2-3 दिवसात आम्ही लावणार आहोत इथे आणि कुडाळमध्ये. हे करणं भागच आहे. जलजीवनची आपण तक्रारी करतो, पण जलजीवनचा खरा आढावा काय पत्रकारांनाही कळला पाहिजे.
जलजीवन मध्ये एवढ्या त्रुटी ज्या आहेत कशामुळे आहेत? अधिकाऱ्यांमुळे आहेत, कॉन्ट्रॅक्टरमुळे आहेत, निकृष्ट दर्जाच्या साहित्यामुळे आहेत, कशामुळे आहेत? मग त्याच्यावर तोडगा निघू शकतो. आपल्याकडे काम करायची पद्धतच नसल्यावर आपल्याला विषय कळणार नाही. लागलाय कुठेतरी हाताला पण आपण औषध करतोय पायाला, हे मागच्या 10 वर्षापासून कुठेतरी आपल्याला बघायला मिळालं. तेवढंच मी फक्त दुरुस्त करतोय साहेब. आणि राणे साहेबांच्या संस्कारातून वाढलं असल्यामुळे मला रिझल्ट पाहिजे. मी कोणाची चहा सुद्धा घेत नाही. मला रिझल्ट द्या, मी नमस्कार करेन. पण रिझल्ट दिला नाही तर का दिला नाही हे तुम्हालाही उत्तर द्यावं लागेल. प्रशासन म्हणून द्यावं लागेल. आता मी पण प्रशासनाचा एक भाग आहे, विधिमंडळाचा एक भाग आहे. उत्तर दिलंच पाहिजे. आणि जनतेने मला निवडून दिलंय तर मी जनतेचं काहीतरी देणं लागतो. हे जे काय आम्हाला सगळं मिळालं ना आमच्या मेहनतीने, सामंत साहेब असतील, आंग्रे साहेब असतील, आमचे सगळे महेशजी असतील, ह्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे हे उभं राहिलंय. तर मी निवडणुकीलाही म्हणायचो की अभिमान वाटेल असं काम आपल्या मतदारसंघात झालं पाहिजे. पण ह्याच्यातलं नवीन नाही, रुटीन मधलं आहे. काही नवीन संकल्पना आपल्या समोर मी काही दिवसात ठेवणार आहे, काही नवीन प्लॅन ठेवणार आहे, काही नवीन रस्ते ठेवणार आहेत, काही नवीन रिंग रोड ठेवणार आहेत. हे सगळं व्हायला हवं होतं. हे नवीन आपल्याला वाटतंय पण हे व्हायलाच हवं होतं. ते का झालं नाही मला त्याच्या मागे जाऊन बोलायचं नाही, मला कोणावर टीका करायची नाही. मला आता लोकांनी संधी दिली आहे, त्याचं मला सोनं करायचंय आणि तशीच पावलं मी टाकतोय. पण मी तुम्हाला परत एकदा शेवटचं सांगतो, ही पद्धत एका लोकप्रतिनिधीची असली पाहिजे. विषय काय, तो चुकतोय कुठे, ते दुरुस्त कसा होईल ह्याच्या मागे लोकप्रतिनिधीचं लक्ष असलं पाहिजे, इतर गोष्टींकडे नाही. जिल्हा भाजपच्या वतीनं 9 ते 12 जानेवारी या कालावधीत कणकवली पर्यटन महोत्सव 2025 होणार आहे. भव्य ऑर्केस्ट्रा अनुभवण्याची संधी रसिकांना मिळणार आहे. अनेक दिग्गज कलाकारांची मांदियाळी कणकवलीत असणार आहे. या पर्यटन महोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे, पाहूया. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कोकणात 11 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याबाबतचा शासन आदेश प्राप्त. आणि सी वर्ल्ड बाबत गैरसमज नको. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.